मी कांचन तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर कालच्या व्लॉगमध्ये म्हणजे माझ्या ह्याच्या आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंत की पुण्यावरून येऊन आम्ही लगेचच प्रांजलच्या स्कूलमध्ये आलेलो आहे. परेड चालू आहे. तर ही परेड झाल्यानंतर थोडंसं भाषण आहे आणि काही मुलं ॲक्टिव्हिटी करतील ते सुद्धा तुम्हाला दिसतील. तर याच्यामध्ये मला इतकं सांगायचं आहे की इतकी छोटी छोटी मुलं आहेत. सकाळी 6:30 वाजता बोलवलं होतं तर कितीतरी मुलं इथे वेगवेगळे असे वेश परिधारण करून आलेले आहेत. म्हणजे जे आपले फ्रीडम फायटर्स आहेत त्या फ्रीडम फायटरचं वेश परिधान करून आलेले आहेत. सकाळी 6:30 वाजता इतकी चिमुकली मुलं आहेत ती. तर म्हणजे देशाबद्दल प्रेम तर आहेच आणि आपण शाळेतून ते त्यांच्यामध्ये जागृत केलं जातं आहे. तर ह्याच्याबद्दल थोडंसं छान वाटतं. इथे ध्वजारोहण झालेलं आहे. जे शाळेचे ज्यांनी शाळा चालू केलेली आहे संस्थापक जे आहेत त्यांच्या हस्ते इथे ध्वजारोहण केलेलं आहे आणि आता इथून पुढे पुढचा कार्यक्रम चालू होईल. तर इथे पुन्हा परेड आहे. परेड झाल्यानंतर मी तुम्हाला परेड पण ऐकवते. ऐका अगोदर मग मी तुम्हाला बाकीची माहिती सांगते. झाली आणि लहान मुलाचं छान गाणं पण ऐकलं तुम्ही. सिनियर KGच्या मुलाचं आहे तो सॉन्ग म्हणलेलं इतकं छान आणि इतकं कॉन्फिडेंटली. त्याच्यानंतर ही जी लहान लहान चिमुकली मुलं आहेत ती डान्स करतायत, परफॉर्मन्स करतायत. तर आपण बघूया चला आता. दूसरा हिंदुस्तान, दूसरा हिंदुस्तान.
असे विविध डान्सचे परफॉर्मन्स झाल्यानंतर असं काठीने जे आपल्या महाराजांच्या काळात जसे खेळ खेळले जात होते तसे खेळामध्ये स्कूलला पारितोषिक पण मिळालेलं आहे, तर ते सुद्धा तिथे सादरीकरण केलेलं आहे. त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळे प्रोग्राम झाल्यानंतर शाळेने एक प्रकल्प ठेवला होता, तो असा की असं फ्लॅग जसा व्हाईट एक रोल आहे कापडाचा आणि त्याच्यावर पॅरेंटच्या हाताचे शिक्के म्हणजे आपल्या फ्लॅगमध्ये जे कलर असतात आपल्या झेंड्यामध्ये त्या कलरनी शिक्के करायचे आणि पुढे त्याचा काय उपयोग करणार आहेत माहीत नाही, पण अशी त्यांनी इथे एक प्रकल्प ठेवला होता. त्यानंतर घरी आलो आणि आता दुपारचे वाजलेले आहेत साधारण 12:30. इथे मावशीनी म्हणजे प्रांजलच्या मावशीने माझ्या बहिणीने आउट ऑफ इंडिया गेल्यावर हे चॉकलेट आणले होते, तर ते तिने दिलेले आता ओपन करून पाहतोय सगळेजण. आणि स्वयंपाक मी काही केला नाही कारण मी खूप दमले होते, आले आणि मला झोप लागली. निखिलनीच इथे इडल्या लावल्या होत्या आणि मी फक्त सांबर केलं होतं. त्यानंतर प्रांजलचा हा एक ड्रेस आहे, आमच्या दोघींचा सेम ड्रेस आहे. तिच्याकडे माझ्याकडे आहेच आणि मी तिच्या राहिलेल्या कापडामध्ये तिच्यासाठी हा शिवून घेतलेला आहे आणि छान दिसत होती ती आणि खुश होती खूप मेन म्हणजे. तर कसा शिवला आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. तू उभी राहा. फोटो नाही फक्त व्हिडिओ काढते. छान शिवला ड्रेस म्हणून त्या दीदीला दाखवून ये आणि तिला पैसे पण देऊन ये. मग मोठीच असते बाळा. वरून तुमच्या लक्षात येत असेल तब्येत बरी नाही आहे आत्ता, म्हणजे ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही माझा आवाज ऐकला असल्याच्या आधी प्रांजलशी बोलताना तर लक्षात येत असेल. आणि ही गादी आहे आम्ही घेतली होती, वापरली आहे ती आम्ही साधारण 1-2 वर्ष, पण त्याच्यामध्ये आम्ही फसलो गेलो. 1-2 वर्ष नाही पण एक साधारण 1 ते 1.25 ते 1.5 वर्ष वापरली आम्ही ही. आणि कवर जे होतं ते तुम्ही बघितलं असेल तर खूपच छान होतं आणि वरून तर एकदम छान वाटत होती. चेक करून घेतली होती पण वॉरंटी पिरियड वगैरे असं काही विचारायचं तेव्हा वाटलं नाही विचारायचं, आवडली आणि घेऊन घेतली आम्ही. आता वापरली आहे आणि नंतर मध्ये अशी ती खूप जास्त चेपल्या गेली, त्यामुळे मग बॅक पेनचा इश्यू होतो आहे त्याच्यामुळे, म्हणून ती मग आम्ही काढून टाकायचं ठरवलं आणि जी आपली साधी गादी असते ती सध्या वापरतो आहे. आणि आता ह्याचं काय करायचं, निखिल नवीन प्रयोग करून बघतो आहे की काय करता येईल ह्याचं. तर माझं तर आयडिया आहे की असं बाकीचं काही करता येणार नाही, ह्याचे फक्त कुशन्स होऊ शकतात त्याच्यावर ठेवायला, कवर घालून आपण रेग्युलर वापरू शकतो ते. बाकी तर ह्याचा काय उपयोग करू शकत नाही आपण, कारण त्याला फक्त मधला फोम आहे, फोमची जी गादी असते त्याच्या बाजूनी अजून लेयर्स असतात त्याला, ते लेयर्सच नाही आहे त्याच्यामध्ये. तर फसवणूक अशी होऊ शकते त्याच्यामध्ये, आपण काहीच नाही करू शकत आहे. जे झालेलं आहे ते आहे. आता तर तुम्हाला तर माहिती आहे मी प्रत्येक वेळी तुमच्यासोबत छान अशी एक रेसिपी शेअर करतेच, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम कमी तेलातल्या भजी किंवा पकोड्याची रेसिपी. तर तुम्ही ते पाहिलं असेल, मी थोडेसे तांदूळ आणि भरपूर प्रमाणात डाळी भिजत घातलेल्या 6 तास, त्याच्यानंतर मी अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. हरभऱ्याची डाळ जास्त आहे, मुगाची डाळ जास्त आहे, कमीत कमी 1.5 वाटी तरी असतील. आणि त्याच्यानंतर फक्त ह्याच्यामध्ये तुरीची थोडीशी डाळ आहे आणि उडदाची थोडीशी डाळ आणि तांदूळ अगदी थोडेसे.
सगळं 6 तास भिजवलं. त्याच्यानंतर एक 4 ते 5 तास फर्मेंट केलेलं आहे, म्हणजे दुपारी वाटून ठेवले आणि संध्याकाळी मी हे करणार आहे. तर बघा किती छान फर्मेंटेशन झालेलं आहे. डाळीच जास्त आहे त्यामुळं फर्मेंट व्हायला वेळ लागलेला नाही. एकदम छान फुलून आले. त्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला सोडा, इनो असं काहीही वापरण्याची गरज पडणार नाही. मिरची आणि जिरं वाटून टाकलेलं आहे. ओवा हातावर चोळून टाकलेला आहे आणि बारीक कोथिंबीर चिरून टाकणार आहे. चवीला मीठ टाकलेलं आहे, साधारण 2 चमचे. 2 चमचे मीठ टाकल्यानंतर एकसारख्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण आता ह्याला फेटून घेणारे, हलवून घेणारे, छान मिक्स करून घेणारे. या पिठाची तुम्ही भजीसुद्धा केलीत तर एकदम छान होईल. ढोकळा केला तर ढोकळासुद्धा अप्रतिम होईल. असा करून पहा, नक्की छान लागेल. भजी पण छान होतात, पण ती तेलकट नको म्हणून मी आज कमी तेलामध्ये चव भजीची पण दिसायला आप्पे आहेत हे. नक्की करून पहा. अशी कन्सिस्टन्सीचं पीठ बनवून घेतलं की आप्पे पात्र गरम करायला ठेवायचं आणि आप्पे पात्र गरम झाल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडून मग ही भजी करू शकताय. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये कोणत्याही भाज्या वापरलेल्या नाही, पण तुम्ही ह्याच्यामध्ये जर वेगवेगळ्या भाज्या वापरल्या, आपल्या चॉपिंगचा जो चॉपर असतो त्याने जर बारीक बारीक चिरून, तर अजून हेल्दी होऊन जाईल हे आणि मुलं पण आवडीने खातील. कारण आप्पे म्हणलं की आवडीचा विषय आहे आणि तुम्ही हेच जर असं डोसासारखं किंवा चिल्ला करून दिलात तर नाही खाणार ते, पण तुम्ही आप्पे म्हणलं की ते आवडीने खातील. याच्यामध्ये एखादी पनीरची क्यूब वापरू शकता तुम्ही, म्हणजे प्रोटीन जास्ती जाईल मुलांच्या पण खाण्यामध्ये. तर असे तुम्ही पण नवीन नवीन प्रयोग करून पहा. आता मी केलेला हा प्रयोग एकदम सक्सेस झाला. चवीला एकदम छान झाले होते आणि निश्चल पण थोडा आजारी आहे, तर त्याच्या पण तोंडाला थोडी चव येईल आणि माझी पण तब्येत जरा बरी नव्हती. तर सोपं पण आहे आणि हेल्दी पण आहे. नक्की करून पहा. अशा प्रकारे सगळे आप्पे मी सोडून घेतलेत आणि झाकून शिजवून घेतलेत आणि तेल तर पाहत असाल तुम्ही एकदम कमी वापरलेलं आहे मी इथे. चवीला अतिशय म्हणजे अतिशय छान झाले होते. आपण जर भजी केली असती आत्ता समजा ह्या पिठाची, तर खूप जास्ती तेलाचा वापर करावा लागला असता आणि हेल्थचा जर विचार करणार असाल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. नक्की करून पहा. इथे तुम्हाला दिसत असेल तर एकदम वरतून एकदम क्रंची झाले ते आणि आतून मऊ एकदम सॉफ्ट, म्हणजे वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार झाले होते. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून पहा आणि ह्या रेसिपीसोबत आजचा व्लॉग मी इथंच संपवत आहे. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी आणि छान छान गोष्टींसाठी व्लॉग बघत राहा आणि पुन्हा येईन उद्या तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग घेऊन. धन्यवाद.